नमस्कार. आज आषाढी एकादशी आहे आणि या निमित्ताने सरकारी प्राथमिक विद्यालय पुनर्वसन या शाळेने अतिशय असा सुस्तुत्य असा उपक्रम केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ते हे यंदापासून आम्ही लागू करतो आहे सगळ्या राज्याला. आणि याचंच अवेअरनेस करण्यासाठी एक NEP वारी म्हणून आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्यांनी आज सुंदर असा उपक्रम केलेला आहे. आणि ही शाळा जी आहे ती नेहमीच स्तुत्य असे उपक्रम करत असते. मुलांना पर्यावरणामध्ये निसर्गामध्ये बाहेर नेऊन अनेक त्या निसर्गाबद्दल वेगवेगळ्या घटकांचे त्यांना ओळख करून देणे, त्याचबरोबर जे प्राणी आहेत पक्षी आहेत त्याबद्दल सांगणं, त्यानंतर बौद्धिक विकास जो मुलांचा झाला पाहिजे. आज आम्ही आषाढी एकादशीनिमित्त वारीचं आयोजन केलं होतं आणि वारीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आजच्या वारीचं वेगळेपण म्हणजे ह्या वारीमध्ये आम्ही NEP 2020 संदर्भात जनजागृती केली. ह्या वर्षी गोवा सरकारने इयत्ता 3रीच्या वर्गासाठी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू केलेली आहे. आजची आषाढी एकादशीची वारी खरंच खूप निराळी आणि खूपच मनाला साजेशी आणि मुलांनाही पूरक अशी झाली. आजच्या या वारीनिमित्त NEP 2020 चं जनजागृती या वारीत मार्फत करण्यात आली. या NEP 2020मध्ये असलेले विविध पैलू, विविध टप्पे श्री नारायण गवस यांच्यामार्फत पालकांशी हितगुज करताना त्यांनी मांडले. त्यातच 4 जे टप्पे आहेत, या खूप महत्त्वाचे टप्पे म्हणा, मनोमय, विज्ञानमय. आज या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्ताने शाळा पुनर्वसन प्राथमिक शाळा यांनी पंढरपूरची वारी मुलांच्या माध्यमातून घडवून आणली. आणि त्यामध्ये एक नाविन्य म्हणजे काय की त्यांनी NEPच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. NEP कशी आवश्यक आहे, NEPमध्ये पालकांचा सहभाग कसा आहे, हे त्यांनी गणेश मंदिरामध्ये प्रत्येक पालकाला जाणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.